कधी एकदा सुट्टी पडते आणि गावाला जातोय असं प्रत्येकाला वाटत असते. असं का बरं वाटतं? खरं सांगा मंडळी, हेच तर या गणपती मकर सजावटीतून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तंत्रज्ञान आणि औद्योगिकरणामुळे शहरीकरण झपाट्याने वाढत आहे. नोकरीसाठी सर्व शहराकडे जात आहेत. गावीच्या गावे ओसाड पडत आहेत. परंतु शहरामध्ये माणूस किती गुदमरतोय, त्याच्या आरोग्यावर किती दुष्परिणाम होतोय. वाहनांची गर्दी, त्यांचा कर्कश आवाज, ट्रॅफिक जाम, कारखान्यामधून निघणारी प्रदूषित हवा, वारा अडवणाऱ्या उंच उंच इमारती, या सर्वांचा दुष्परिणाम आपल्या मानवी जीवनावर होतोय. या सिमेंटच्या जंगलात आपण राहतोय, पण खरा आनंद आपण विसरून बसलोय. स्वातंत्र्याच्या काळात महात्मा गांधींनी सांगितले, आपण आपला विकास खेड्यापासून करू. खरं आहे की नाही? मग चला ना आपण गावाकडे जाऊ. अहो, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या गर्द झाडीत वसलेल्या कोकणात जाऊया. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि वात्सल्य, एकत्र कुटुंबाचा सहवास याच कौलारू घरात आजही वसलेला आहे. किती ती प्रसन्नता वाटते. आजही इथे परंपरा जोपासल्या जातात. डोंगर, दरी खोऱ्यातून वाहणारे झरे आजही आपल्याला खुणवत आहेत. या शुद्ध पाण्यात डुंबायला तर सर्वांनाच आवडतं. किती ती मज्जा. इथल्या नाळी सुपारीच्या बागा, इथले मन मोहून टाकणारे समुद्रकिनारे आजही आपल्याला बोलवत आहेत. आणि शेतकरी राजा म्हणजे आपल्या जगाचा पोशिंदा. हा कष्ट करून पीक पिकवतोय म्हणून आपण जगतोय. इंधनमुक्त वाहन म्हणजे आपली सर्जा राजाची बैलगाडी. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, यग रामाच्या बाणाचा रे येग बाणाचा. तान्या सर्जाची ह नाम जोडी, तान्या सर्जाची ह नाम जोडी, कुण हुवीत हाती घोडी माझ्या राजारा. शारीरिक व्यायाम देणारी आणि कुठेही आपल्याला फिरवणारी आपली सायकल, या पारंपरिक वाहनांचा आपल्याला विसर पडला आहे. खरं आहे की नाही? आमच्या या कोकणात देश विदेशातील हजारो पर्यटक मौजमजा करण्यासाठी येतात. त्यांचं स्वागत असो. इथला शेती पिकवणारा शेतकरी आणि दर्याचा राजा आमचा कोळी बांधव आनंदाने गुण्या गोविंदाने नांदत आहेत. मग मंडळी, तुम्ही सुद्धा मनस्वी आनंद उपभोगण्यासाठी जाऊया ना आपल्या गावाकडे. येवा आमच्या कोकणात. तुमचं स्वागत असो. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो